स्विफ्ट कारमध्ये गोमांस घेऊन जाण्याच्या संशयातून मारहाण, एकाचा मृत्यू। नाशिक जिल्ह्यातील सिन्नर घोटी महामार्गावर गंभीरवाडीजवळ दोन व्यक्तींना मारहाण। अज्ञात 10 ते 15 जणांकडून मारहाण करण्यात आली आहे, तर यात दोघेही जण गंभीर जखमी आहेत। दरम्यान स्थानिकांनी त्यांना जवळच असलेल्या धामणगाव येथील SMBT रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता यातील अफान अन्सारी वय 32 राहणार कुर्ला याचा उपचारादरम्यान मृत्यू। या प्रकरणी आतापर्यंत पोलिसांनी 10 जणांना ताब्यात घेतलंय, तर नासिर शेख याच्यावर उपचार सुरू असून घोटी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर पुढील तपास घोटी पोलीस करीत आहेत। ग्रामीण पोलीस दला अंतर्गत घोटी पोलीस स्टेशन च्या ज्युरिडिक्शनमध्ये घोटी सिन्नर रोडवर काही गोरक्षकांनी एक गोमांस जाणारी गाडी अडवली आणि अशा पद्धतीने बातमी मिळाल्यानंतर आमचं पोलीस पथक तिथे रवाना झालं। घोटी सिन्नर रोडवर गंभीरवाडी नावाचा एक फाटा आहे, गंभीरवाडी फाटा, आणि तिथे ती कार तोडफोड झालेल्या स्थितीत आमच्या पथकाला दिसून आली। त्यामध्ये दोन जखमी इसम होते, त्या दोन्ही जखमी इसमांना पोलिसांनी शेजारीच असलेल्या SMBT हॉस्पिटलमध्ये दाखल केले। त्यातील जखमीमधील एक इसम मयत झालेला आहे आणि जो जखमी व्यवस्थित आहे त्याची फिर्याद घेऊन आम्ही घोटी पोलीस स्टेशन येथे मर्डर आणि रायटिंगचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे। त्यातील 10 संशयित आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर गुन्ह्याची चौकशी तपास हा चालू आहे। मर्डर आणि रायटिंग असा गुन्हा दाखल केलेला आहे।